हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी भारत सावळवाडे. माझ्या भारत सावळवाडे सायन्स अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 मधील प्रकरण क्रमांक 9 कार्बन कंपाऊंड्स म्हणजे कार्बनी संयुगे यामधील 7व्या भागाचा अभ्यास करणार आहोत, की ज्यामध्ये आपण होमोलोगस सिरीज म्हणजे समजातीय श्रेणी ही संकल्पना समजून घेणार आहोत. मित्रांनो, समजातीय श्रेणी किंवा होमोलोगस सिरीज शब्दावरून आपल्याला सहज लक्षात येईल, ज्यांची रचना एकसारखी असेल अशा केमिकलची एक लाईन, त्याला म्हणायचं होमोलोगस सिरीज. That means this is a group of chemicals in which all the chemicals will show similar chemical properties. This is nothing but the homologous series. म्हणजे अगदी सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर समजा आपण काही कार्बन कंपाऊंड गृहीत धरले आणि या कार्बन कंपाऊंड्स मध्ये क्रमाने म्हणजे टप्प्याटप्प्याने त्यांचे जर कार्बन अणूंची संख्या वाढत जात असेल आणि अशा वेळेला त्या कार्बन चेन मध्ये किंवा त्या हायड्रोकार्बन मध्ये एका विशिष्ट ठिकाणचा हायड्रोजन जर एखाद्या फंक्शनल ग्रुपनी म्हणजे एखाद्या क्रियात्मक गटाने रिप्लेस झाला असेल तर त्या प्रकारचे सर्व कार्बन कंपाऊंड्स हे समजातीय श्रेणीचे आहेत असं म्हटलं जातं. दॅट मीन्स सपोज द सिरीज ऑफ कंपाऊंड्स फॉर्म्ड बाय जॉइनिंग द सेम फंक्शनल ग्रुप at a particular place of hydrogen atom on the chains having sequentially increasing length of carbon chain. कार्बन चेनची लांबी क्रमाक्रमाने वाढत जाणारे जे कंपाऊंड्स असतील त्यांच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एखाद्या विशिष्ट ठिकाणचा हायड्रोजन रिप्लेस करायचा आहे दुसऱ्या एका फंक्शनल ग्रुपने. आणि असा तो जर होत असेल तर त्या सगळ्या कंपाऊंडना आपण होमोलोगस सिरीज किंवा समजातीय श्रेणी असं संबोधतो. आता त्याची काही उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. होमोलोगस सिरीज ऑफ अल्केन्स, अल्केन्सची समजातीय श्रेणी. होमोलोगस सिरीज ऑफ अल्किन्स, अल्किन्सची समजातीय श्रेणी. त्यानंतर होमोलोगस सिरीज ऑफ अल्कोहोल्स म्हणजे अल्कोहोलची समजातीय श्रेणी. त्यानंतर होमोलोगस सिरीज ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड्स, कार्बोक्सिलिक ऍसिड्सची समजातीय श्रेणी. पुढे होमोलोगस सिरीज ऑफ अल्डिहाइड, होमोलोगस सिरीज ऑफ कीटोन्स. अशा प्रकारचे हे अनेक होमोलोगस सिरीज आपल्याला सांगता येतील. आता आपण वन बाय वन जे होमोलोगस सिरीज आहेत ते सर्व पाहू आणि त्यांच्यामध्ये काय समान धागा आपल्याला सापडतो तो आपण पाहू. तर मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया. होमोलोगस सिरीज ऑफ अल्केन्स. अल्केनचा जनरल फॉर्म्युला काय आहे हे आपण इयत्ता 9वी मध्ये अभ्यासलेलं आहे आणि या प्रकरणाच्या अगदी सुरुवातीला सुद्धा आपण थोडासा त्याचा विचार केलेला होता. आपण पुन्हा एकदा थोडीशी त्याची उजळणी करूया. अल्केनचा फॉर्म्युला आहे CnH2n+2 आणि या सूत्राप्रमाणे आता आपण एक एक हायड्रोकार्बन विचारात घेऊ की यामध्ये नेम दिलेला आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युले प्रत्येकाचे दिलेले आहेत, कंडेन्स्ड स्ट्रक्चरल फॉर्म्युला दिलेला आहे, नंबर ऑफ कार्बन ॲटम्स काहींचे दिलेले आहेत, पुढच्यांचे आपण लिहायचे आहेत. त्यानंतर नंबर ऑफ CH2 युनिट्स ची संख्या किती आहे ती काहींची दिलेली आहे, काहींची आपण लिहायची आहे. आणि प्रत्येकाचे बॉइलिंग पॉइंट जे माहिती आहे डिग्री सेल्सिअस मध्ये ते दिलेले आहेत, म्हणजे अंश सेल्सिअस मधले बॉइलिंग पॉइंट्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काय बदल होतात ते आपण पाहू. तर मित्रांनो, सगळ्याच्या सगळ्या हायड्रोकार्बनचा जनरल फॉर्म्युला हा CnH2n+2 असा असणार आहे आणि त्यामुळं मिथेनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला CH4, एक कार्बन आणि त्याच्या भोवती 4 हायड्रोजन. त्यामुळे त्याचा कंडेन्स्ड फॉर्म्युला सुद्धा CH4. नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 1. CH2 युनिट ची संख्या इथं 1 असणार आहे आणि याचा बॉइलिंग पॉइंट आहे -162 डिग्री सेल्सिअस. नेक्स्ट इज इथेन. मित्रांनो, n च्या ठिकाणी 2 किंमत ठेवली तर 2 × 4 + 2 म्हणजे एकूण 6. त्यामुळं ह्या दोन
अणूंची आणि त्यांच्याबरोबर असलेल्या हायड्रोजनची रचना अशी होईल CH3 CH3 म्हणजे नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 2, नंबर ऑफ CH2 युनिट्स 2, ते दोन इथे लिहिले आणि त्याचा बॉइलिंग पॉइंट आहे -88.5 डिग्री सेल्सिअस. नेक्स्ट वन इज प्रोपेन, दॅट इज C3. N च्या ठिकाणी जर 3 किंमत घातली तर H 3 दुने 6 अधिक 2 8, त्यामुळे C3H8 हा त्याचा फॉर्म्युला तयार होतो आणि मग त्याप्रमाणे याचा कंडेन्स्ड स्ट्रक्चरल फॉर्म्युला आपल्याला असा मिळेल CH3 CH2 CH3. इथं एकूण 3 कार्बन ॲटम्स आहेत, 1 2 3, आणि त्याप्रमाणे या ठिकाणी नंबर ऑफ CH2 युनिट्स म्हणजे मिथिलिन युनिट्स आहेत 3 आणि त्याचा बॉइलिंग पॉइंट आहे -42 डिग्री सेल्सिअस. नेक्स्ट वन इज ब्यूटेन. वन मोर कार्बन atom is added and therefore now C4H 2 into 4 plus 2, 4 दुने 8 अधिक 2 10, त्याप्रमाणे C4H10 हा मॉलिक्युलर फॉर्म्युला मिळतो. इथं याचा कंडेन्स्ड स्ट्रक्चरल फॉर्म्युला असेल CH3 CH2 CH2 CH3. तर या ठिकाणी नंबर ऑफ कार्बन ॲटम्स किती असणार आहे? इट इज 4. हाऊ मेनी CH2 युनिट्स आर देयर? That is methylene units. These are again 4. And now the boiling point of this butane is 0 degrees Celsius. Next is pentane C5H12. तर त्याचे स्ट्रक्चरल फॉर्म्युला या ठिकाणी दाखवलेला आहे आणि याप्रमाणे आता इथं नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 5, number of methylene units is also 5. Boiling point of this pentane is 36 degree Celsius. And now hexane, having C6H12 molecular formula, and the structural formula will be like this. Here 1 2 3 4 5 6 carbon atoms are there, and here also the methylene groups or methylene units are 6 in number, and its boiling point is 69 degree Celsius. मित्रांनो, या सगळ्या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की इथं सगळ्यांचा जनरल फॉर्म्युला एकसारखा आहे. ऑल आर विथ कार्बन टू कार्बन सिंगल बॉन्ड्स. That means functional group is similar in each case, but difference is number of carbon atoms. Number of carbon atoms प्रत्येक ठिकाणी वाढत गेलेले आहेत. Number of carbon atoms in the carbon chain is going on increasing, and now therefore the methylene units are 1 2 3 4 5. In such case the boiling points are changing like this. Gradual change in the boiling point is observed here. Otherwise all the chemical properties will remain similar to each other's. Now next we are going towards the homologous series of alcohols. That means here the structural formula of these alcohols generalized will be R-OH. So here CnH 2n plus 2O. This will be the general formula for alcohols. Alcohol साठी असा हा जनरल फॉर्म्युला असेल. तर मग आता इथं नेमकं घडतं काय? Suppose for example methanol. Methanol having the molecular formula CH4O, and its condensed structural formula will be like this CH3-OH. It will have single carbon atom, also a single methylene unit, and its boiling point is 63 degree Celsius. Next member in this family is, in this series is ethanol, which is having the molecular formula C2H6O. That means CH3-CH2OH. Here number of carbon atoms will be 2, and methylene groups or methylene units will also be 2, and its boiling point will be 78 degree Celsius.
Next, propanol, that means C3H8O, and its condensed structural formula will be CH3CH2CH2OH. म्हणजे आता इथं प्रत्येक ठिकाणी CH2 गटांची वाढ होत चाललेली आहे आणि अशी ही संख्या वाढत गेल्यामुळे आता इथं कार्बन अणूंची संख्या 3 आणि CH2 गटांची संख्या सुद्धा 3 असेल. म्हणजे एक एक CH2 युनिटची आता भर पडत चाललेली आहे. And its boiling point is 97 degree Celsius. Next, butanol, having the molecular formula C4H10O. It can be elaborated like this, that is the condensed structural formula in a single line will be CH3CH2CH2CH2OH. And here number of carbon atoms will be 4. Also number of methylene units will be 4. And here the boiling point of this compound is 118 degree Celsius. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पुन्हा लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी नंबर ऑफ कार्बन ॲटमची संख्या वाढत गेलेली आहे, म्हणजेच नंबर ऑफ CH2 युनिट्सची संख्या वाढत गेलेली आहे. प्रत्येक वेळेला एक CH2 ग्रुप नवीन मेंबर मध्ये ऍड झालेला आहे. या सगळ्यांचे केमिकल प्रॉपर्टीज एकसारखे असतील. All the members of this series will act as alcohols. Only difference will be the every next member will show a gradual change in the physical properties like this. Boiling point go on increasing like this. This is a homologous series of alcohols. आता आपण आणखी एक उदाहरणाकडे जाऊया. आता मित्रांनो, समजातीय श्रेणींचे आणखी एक उदाहरण आपण पाहणार आहोत आणि यामध्ये आहे homologous series of alkenes, म्हणजे ज्यांच्यामध्ये कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड असणार आहेत अशा प्रकारचे जे कंपाऊंड्स आहेत त्यांची एक होमोलॉगस सिरीज आहे. त्यांचा जनरल फॉर्म्युला आहे CnH2n आणि त्याप्रमाणे आपण आता एक एक कंपाऊंड कसा तयार होतो ते पाहूया. इथेन की ज्याच्यामध्ये 2 कार्बन ॲटम मिनिमम असलेच पाहिजेत, कारण कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड व्हायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी ॲटलिस्ट 2n नंबर ऑफ कार्बन ॲटम्स मस्ट बी देअर. आणि म्हणून C2, जर C2 घेतला तर H ची संख्या 2n2 अशी होणार आहे. म्हणूनच C2H4 असा फॉर्म्युला तयार होतो आणि मग त्याचा कंडेन्स्ड फॉर्म्युला लिनियर स्ट्रक्चर मध्ये आपल्याला या पद्धतीने दाखवता येईल. CH2 डबल बॉन्ड CH2. यामध्ये नंबर ऑफ कार्बन ॲटम्स आहेत 2, परंतु नंबर ऑफ मिथिलिन युनिट्स म्हणजे CH2 युनिट्स 0 आहेत. मित्रांनो, आपल्याला कदाचित वाटत असेल इथं CH2 आहे, इथं CH2 आहे. तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी 2 CH2 युनिट दिसत आहेत, परंतु इथं नियम असा आहे की यामध्ये कार्बन अणूंना डबल बॉन्ड नको असा डबल बॉन्ड नसलेला कार्बन ॲटम आणि त्याला जोडलेला 2H असं जर असेल तर त्या युनिटलाच फक्त आपण CH2 युनिट असं संबोधायचं आहे. म्हणजे थोडक्यात मिथिलिन युनिट असं त्याला आपण संबोधायचं आहे. आता तसं या ठिकाणी एकही नाही आणि म्हणून या ठिकाणी CH2 युनिटची संख्या 0. त्यानंतर पुढे आहे प्रोपीन म्हणजे प्रोपिलिन C3H6 आहे. यांच्या ठिकाणी जर 3 ही किंमत घातली तर 3 दुने 6 म्हणजे C3H6. परंतु याची रचना तयार होत असताना अशी होते की कार्बनला 2 हायड्रोजन जोडलेले, इकडं पुढील कार्बन डबल बॉन्डनी जोडलेला आणि या ठिकाणचा हा कार्बन याला हायड्रोजन जोडलेला बाजूला आणि इकडं CH3 असा हा कंपाऊंड तयार होईल की याच्यामध्ये नंबर ऑफ कार्बन ॲटम्स आहेत 3, 1, 2 आणि 3. आणि मग इथं मिथिलिन आहे 1, तो इथला आणि त्यामुळं तिथं आपण 1 असं लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आपण जाणार आहोत ब्युटिनकडे आणि ब्युटिन लिहित असताना या ठिकाणी 1 ब्युटिन असं लिहिलेलं आहे. ब्युटिन म्हणजे
ज्याच्यामध्ये पेरेंट हायड्रोकार्बन आहे ब्युटेन. ब्युटेन म्हटलं की कार्बन ॲटमची संख्या 4. जर कार्बन ॲटमची संख्या 4 असेल तर 4 दुने 8 ही हायड्रोजनच्या अणूंची संख्या असेल आणि त्यामुळं C4H8 हा त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला असेल. आणि मग अशा मॉलिक्युलर फॉर्म्युलाचं इलॅबोरेशन म्हणजे किंवा कंडेन्स्ड एक लिनियर स्ट्रक्चर जर मांडायचं झालं तर ते असं मांडता येईल. CH3 CH2 CH डबल बॉन्ड CH2. आता अशा प्रकारची मांडणी करत असताना इथं नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 1 2 3 आणि 4 असे असतील. म्हणून या ठिकाणी नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 4. नंबर ऑफ मिथिलीन ग्रुप्स किंवा मिथिलीन युनिट्स CH2 हे असणार आहेत 1 आणि 2. इथं कार्बन टू कार्बन सिंगल बॉन्ड असणार आहे आणि त्यामुळे त्या मिथिलीन ग्रुपना आपण घेऊया आणि त्यांचं काउंटिंग करू 2 पर्यंत. आता त्यानंतर आपण पुढे जाऊ पेंटीन. आणि या पेंटीन मध्ये कार्बन अणूंची संख्या आहे 5. जर 5 असेल तर इथं हायड्रोजनची संख्या झाली 5 दुने 10 आणि त्यामुळे इथं C5H10 हा मॉलिक्युलर फॉर्म्युला मिळेल आणि याचा कंडेन्स्ड स्ट्रक्चरल फॉर्म्युला पुढे आपल्याला मिळवता येईल. CH3 CH2 CH2 CH डबल बॉन्ड CH2. इथं नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 1 2 3 4 and 5 आणि त्यामुळं इथं नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 5. पण मिथिलीन ग्रुप किंवा मिथिलीन युनिट्स 1 2 and 3. बाकी इथं डबल बॉन्डनी कार्बन ॲटम जोडलेले त्यांना पकडायचं नाहीये आणि त्यामुळे इथं मिथिलीन ग्रुप असतील 3. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया की कॉमन काय आहे, डबल बॉन्ड हे स्ट्रक्चर सगळीकडे कॉमन आहे. बाकी डबल बॉन्डने जोडलेले 2 कार्बन ॲटम जर सोडत गेलो तर प्रत्येक ठिकाणी मिथिलीन ग्रुप एक एकनी वाढत गेलेले आहे. हे आपल्याला लक्षात येईल. काहीही जरी झालं तरी हे सगळेच्या सगळे अल्किन्स आहेत. टाइप ऑफ केमिकल रिएक्शन will be similar to all these compounds. Okay, but physical properties will change gradually. Like this, here the boiling point of this ethene is minus 102 degrees Celsius. Boiling point of propene is minus 48 degrees Celsius. Boiling point of this one butene is minus 6.5 degrees Celsius. And boiling point of this pentene is 30 degree Celsius. मित्रांनो, या ठिकाणी आपण अल्किनच्या होमोलोगस सिरीजची माहिती घेतलेली आहे. That means here we have studied the homologous series of alkenes. आता मित्रांनो, या सर्व माहितीवरूनच आपण म्हणजे हे जे 3 चार्ट्स आहेत वरून आपण प्रत्येक वेळेला विचार केलेला आहे की जो कंपाऊंड आहे त्या कंपाऊंड मध्ये जेवढे मिथिलीन ग्रुप्स आहेत त्यांच्यामध्ये प्रत्येक वेळेला पुढील संयुगामध्ये एकनी भर पडलेली आहे. दोन्हीच्या मधला फरक एक मिथिलीन ग्रुपचा, या दोन्हीमधील फरक एक मिथिलीन ग्रुपचा, या दोन्हीमधील फरक एक मिथिलीन ग्रुपचा. आणि यामुळं आपण होमोलोगस सिरीज बद्दलचे काही महत्त्वाचे मुद्दे आता पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत जो आपण अभ्यास केला होमोलोगस सिरीजचा आणि त्यामध्ये ज्या गोष्टींची आपण चर्चा केली त्या चर्चेचा सारांश आता आपल्यासमोर मांडलेला आहे. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ होमोलोगस सिरीज म्हणजे समजातीय श्रेणींची वैशिष्ट्ये पाहूया. मित्रांनो, पहिला मुद्दा आहे व्हाईल गोइंग फ्रॉम वन मेंबर टू द नेक्स्ट इन ए होमोलोगस सिरीज व्हॉट हॅपन्स, वन मिथिलीन युनिट गेट्स ॲडेड. म्हणजे एक CH2 गट त्या ठिकाणी वाढतो, त्याची भर पडते. दुसरं आहे मॉलिक्युलर मास इन्क्रीजेस बाय 14 डाल्टन किंवा 14 युनिट्स. याचा अर्थ काय, ॲटॉमिक मास ऑफ कार्बन इज 12, ॲटॉमिक मास ऑफ हायड्रोजन इज 1. याच्यापासून तयार होणारं जे CH2 युनिट असेल त्याचा मॉलिक्युलर मास असेल या पद्धतीनं 12 plus 2 into 1 म्हणजे मग 12 plus 2 that is 14 डाल्टन.
अशा पद्धतीनं या मिथिलीन ग्रुपचं रेणू वस्तुमान जे आहे ते या ठिकाणी वाढणार आहे, म्हणजे त्याचं पुढील मेंबरचं मॉलिक्युलर मास वाढेल 14 डाल्टननी. नेक्स्ट इज नंबर ऑफ कार्बन ॲटम्स इन्क्रीज बाय 1. प्रत्येक वेळेला पुढील मेंबरमध्ये एक कार्बन ॲटमची भर पडलेली असेल. नाउ नेक्स्ट इज केमिकल प्रॉपर्टीज ऑफ मेंबर्स ऑफ होमोलोगस सिरीज विल शो सिमिलॅरिटी. या सगळ्यांच्या मध्ये गुणधर्मामध्ये साम्य असणार आहे, कारण सगळ्यांच्या मध्ये एक विशिष्ट प्रकारचा फंक्शनल ग्रुप असणार आहे किंवा एक क्रियात्मक गट असणार आहे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये सारखेपणा दिसणार आहे. ओके, all the members of homologous series can be represented by a same general molecular formula. सगळ्यांसाठी एकच जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला त्या सिरीज मधल्या मेंबर्स साठी असणार आहे. त्याची उदाहरणं आहेत अल्केन्स. अल्केनचा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे CnH2n+2. अल्किनचा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे CnH2n आणि अल्कोहोलचा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे CnH2n+2O. या पद्धतीने मित्रांनो, माझं हे मार्गदर्शन जर आपल्याला आवडलं असेल तर जरूर लाईक करा, उपयुक्त वाटलं असेल तर इतरांच्यासाठी जरूर शेअर करा आणि माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. स्टे कनेक्टेड. धन्यवाद.